फ्रेंड्स, टुडे स्पेशल डिश या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज मी तुमच्यासाठी मस्त यम्मी डच केक घेऊन आलेली आहे। हा केक दिसायला जितका सुंदर दिसतो आहे तितकाच तो खायला सुद्धा खूप टेस्टी असा हा केक लागतो। हा केक मी 250 ग्रॅमचा केलेला आहे। याकरता लागणारे साहित्य आणि त्याची कृती मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याआधी तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। तसेच शेजारचं बेलचं चिन्ह सुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील। चला तर मग आता कृतीकडे वळूया। 250 ग्रॅमचा म्हणजेच पाव किलोचा केक तयार करण्यासाठी या ठिकाणी मी 100 ग्रॅम एवढं चॉकलेट प्रीमिक्स घेतलेलं आहे। त्यामध्ये 1 चमचा रिफाइंड ऑइल घालून घेतलेला आहे आणि आता आपण हे पाणी घालून छान भिजवून घेऊया। आता हे बॅटर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून भिजवून घ्यायचं आहे। आता आपण त्यामध्ये चॉकलेट इसेन्सचे काही ड्रॉप टाकून घेऊया, यामुळे छान फ्लेवर आपल्या केकला येतो। आता हे मिश्रण आपल्याला तेलाने ग्रीस करून घेतलेला आणि खाली बटर पेपर टाकलेल्या डब्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि 4 ते 5 वेळा आपल्याला हे छान टॅप करून घ्यायचे, जेणेकरून यातले एअर बबल्स निघून जातील आणि आपला जो केक आहे तो छान इक्वल फुगेल। आता मी या ठिकाणी 10 मिनिटे प्रीहीट करून घेतलेल्या कुकरमध्ये आपला हा डबा ठेवून घेतलेला आहे। आता साधारण 25 मिनिटांनंतर बघा आपला जो केक आहे तो मस्तपैकी बेक झालेला आहे। केक थंड झाल्यानंतर सुरीच्या मदतीने आपण त्याच्या कडा सैल करून घ्यायचे आहे आणि आपल्या केकला डिमोल्ड करून घ्यायचं आहे। वाव, मस्त आपला केक या ठिकाणी मस्तपैकी बेक करून झालेला आहे। त्याचा खालचा बटर पेपर आपण काढून घ्यायचा आहे। तुम्ही या ठिकाणी बघू शकता मस्त फ्लफी असा हा केक तयार झालेला आहे आणि तेवढा सॉफ्ट सुद्धा आहे। आता चाकूच्या साहाय्याने आपल्याला या केकच्या खाचा तयार करून घ्यायचा आहे। आपण या ठिकाणी 2 लेयर्स केकच्या तयार करणार आहोत। त्याकरता या खाचांमध्ये आपल्याला दोरा घालायचा आहे आणि दोन्ही हात आपल्याला विरुद्ध दिशेने करून हा दोरा खेचून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या केकच्या ज्या लेयर्स आहे त्या एकसारख्या मस्त अशा तयार होतील। बघा या ठिकाणी आपल्या लेयर्स करून तयार आहेत। आपला हा केक आपण डच केक करतोय, त्याकरता आपल्याला चॉकलेट सिरप तयार करून घ्यायचे आहे। गॅसवरती पाणी उकळायला ठेवलेलं आहे मी पातेल्यामध्ये आणि एका डिशमध्ये जवळपास 30 ग्रॅम एवढी डार्क कंपाऊंड चॉकलेट मी मेल्ट व्हायला ठेवलेली आहे। आपल्याला याचं छान चॉकलेट सिरप तयार करून घ्यायचं आहे। या ठिकाणी चॉकलेट बघा मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे। पाणी गरम झाल्यानंतर गॅस बंद करून टाकायचा आहे। आता बघा हे चॉकलेट सिरप आपल्याला बीट केलेल्या व्हिपिंग क्रीम मध्ये आपण हे टाकून घेणार आहोत आणि यालाच डच क्रीम असे म्हणतात। तर आता हे डच क्रीम आपण आपल्या केकला लावणार आहोत आणि म्हणून मग आपला हा जो केक आहे तो डच केक आहे। आता पहिल्या लेयर्स वरती आपण शुगर सिरप घालून घ्यायचं आहे। या शुगर सिरप मध्ये सुद्धा मी काही चॉकलेट इसेन्सचे ड्रॉप टाकलेले आहे। आता आपण एका पाइपिंग बॅग मध्ये व्हिपिंग क्रीम भरून घ्यायची आहे आणि ती या पद्धतीने आपण आपल्या पहिल्या लेयर वरती सर्व दूर छान व्हिपिंग क्रीम पसरवून घ्यायची आहे आणि त्यानंतर पॅलेट नाईफच्या साहाय्याने छान इक्वल करून घ्यायची आहे। या पद्धतीने आपल्याला आयसिंग करणे खूप सोपं जातं, म्हणून आपण या पद्धतीने करायचं आहे। आता दुसरी लेयर आपण यावरती ठेवून घेणार आहोत। आता दुसरी लेयर ठेवल्यानंतर परत तीच प्रोसेस फॉलो करायची। आपण या ठिकाणी शुगर सिरप आपण टाकून घ्यायचं आहे। आता शुगर सिरप टाकून झाल्यानंतर 2 लेयरच्या जी मधली गॅप असते ती आपण आधी क्रीमने भरून काढूया। या पद्धतीने आपल्याला मध्ये क्रीम लावून घ्यायचं आहे आणि त्याचं क्रम कोटिंग करून घ्यायचं आहे। या पद्धतीने क्रम कोटिंग करून घेतलं की आपल्याला क्रीम लावणे सोपं जातं आणि झटपट आपलं काम होतं। या पद्धतीने सर्व दूर छान क्रीम लावून घ्यायचं आहे आणि आपण फायनल फिनिशिंग जी आहे ते आता या स्क्रेपरच्या साहाय्याने करून घेणार आहोत। याआधी सुद्धा मी काही केकचे व्हिडिओज अपलोड केले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, ते तुम्ही नक्की चेक करा आणि माझ्या पद्धतीने सर्व केक ट्राय करून बघा। बघा आपलं जे केकचं फिनिशिंग आहे ते मस्तपैकी तयार झालेलं आहे। आता आपल्याला यावरती छान डिझाईन तयार करून घ्यायची आहे। पाइपिंग बॅगमध्ये मी चॉकलेट सिरप भरून घेतलेला आहे आणि त्याच्या मदतीने आता आपल्या केकवरती छान डिझाईन तयार करून घेणार आहे। बघा या पद्धतीने मस्तपैकी आपण डिझाईन तयार करायची आहे।
वाव, खूप भारी दिसते। आता आपली डिझाईन तयार करून झाली की आपण वरच्या बाजूने याला चॉकलेट वरतून ड्रिप करत जायचं आहे, जेणेकरून मस्तपैकी डिझाईन याची आपली दिसणार आहे। बघा, या पद्धतीने आपण चॉकलेट जे सिरप आहे थोडं थोडं ड्रिप करत जायचं आहे। या पद्धतीचं फ्लोइंग कन्सिस्टन्सी असलेलं चॉकलेट सिरप आपल्याला या ठिकाणी हवे, जेणेकरून मस्त डिझाईन तयार होते। आणि त्यानंतर शेवटी आपण यावरती मस्त फ्लावर्स तयार करून घ्यायचे आणि खाली जी लेयर आहे ती सुद्धा तयार करून घ्यायची आहे। बघा, या ठिकाणी आपला जो केक आहे पूर्णपणे मस्त डेकोरेट करून झालेला आहे। छान सुंदर क्यूट फुलं सुद्धा काढलेली आहे आणि त्याला अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी मी त्यामध्ये टूटी फ्रुटी सुद्धा टाकलेली आहे आणि काही शुगर बॉल सुद्धा टाकलेली आहे। तर माझी आजची ही डच केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की सांगा। माझा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक सुद्धा करा। पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय।